श्री स्वामी समर्थ सगळ्यांना शुभ सकाळ। आम्ही इथे चहा पिऊन घेत आहोत दोघं जण आणि अनु पण होती आज आमच्यासोबत। त्यानंतर मी कढीची तयारी केली। कढीमध्ये लसण, जिरे, हिरवी मिरची असं मी वाटून घेतलं मिक्सरमध्ये। त्यानंतर दही टाकलं मिक्सरच्या भांड्यात, 2 चम्मच बेसन टाकलं आणि एका पातेल्यात ते काढून घेतलं। त्यामध्ये टाकली हळद, मीठ, हे असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं मिक्सरने आणि नंतर कढई ठेवली तापत। कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं, ते व्यवस्थित तापू दिलं। त्यानंतर जिरे, मोहरी असं टाकून घेतलं मी, लसण टाकला, कढीपत्ता टाकला, त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची आणि हळद वगैरे व्यवस्थित टाकून मिक्स करून घेतलं आणि नंतर ते आपण मिक्स केलेलं बॅटर त्यामध्ये टाकून दिलं आणि व्यवस्थित उकळी येईपर्यंत ते असं उकळू द्यायचं, नाही तर कढी फुटते। 2-3 वेळेस आपला असं चमचा फिरवून घ्यायचा कढीमध्ये। आपली कढी तयार आहे इथे। चला, चांगला उकळा फुटलेला आहे। कसे वाटला व्हिडिओ नक्की सांगा।